वाटते. आम्ही जेव्हा आलो ना या पुलावर खेळत होतो आम्ही या पुलावर. आपली जमीन तिकडे चालली असं वाटू राहिलं मला. खरंच ना. करायचंच नाही मला. करायचंच नाही मला. करायचंच नाही मला. कशी वाटते माहिती. पाणी का काय हां करायचंच नाही मला. आयला जमीन तिकडे चालली आहे असं वाटू राहिले मला. करायचंच नाही मला. तुला नाही तसं जाणवत पण मला जाणून राहिले ते पाणी तिकडे जाते ना आपली जमीन तिकडे चालली आपण कॅमेरा सगळं तिकडे चाललोय असं वाटू राहिले. करायचंच नाही मला. कशी वाटते माहिती. पाणी का काय हां पाणी वाढून राहिले बरं का. हा डायरेक्ट सगळ्यात ॲड आहे. ब्राईटनेस ॲडजस्ट करून घ्यायचा बरोबर. कसं वाटतंय. करायचंच नाही मला. शूटिंग करत असाल ते जाणवतं खतरनाक. पैसे होतं ना आम्ही जेव्हा आलो ना या पुलावर खेळत होतो आम्ही या पुलावर. कशी वाटते माहिती. पाणी का काय हां आयला जमीन तिकडे चालली आहे असं वाटू राहिले मला. कॅमेरा पाठव.
ही ब्राईटनेसची का हां शेवटची हां ही लाट घ्यायची